पिकावर रोगराईची सावट। गत 15 दिवसांपासून पडत असलेल्या कमी अधिक पावसामुळे पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव वाढत असल्याने शेतकरी बांधवांच्या चिंतेत भर पडत असल्याचे दिसून येत आहे। यामध्ये प्रारंभी बहुतांश शेतकरी बांधवांना शेतीच्या दुबार तिबार पेरणीच्या खार्चिक समस्येला सामोरे जावे लागले असल्याचा प्रसंग ओढावला होता। तर खरीप हंगामातील नगदी पीक म्हणून ओळखले जाणारे मूग उडीद पीक हाती लागले नाही तर उर्वरित पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव वाढत असल्याने चिंतेचे वातावरण पसरले आहे। त्यामुळे शेतकरी बांधवांना कृषी विभागाच्या वतीने पिकावरील रोगराईच्या प्रादुर्भावाच्या नियंत्रण बाबतीत कार्यशाळे अंतर्गत किंवा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन योग्य मार्गदर्शन शेतकऱ्यांना करण्यात यावे असा सूर उमटत आहे। राजकुमार चिंचोळकर, ब्युरो रिपोर्ट, अकोला एक्सप्रेस न्यूज, बाळापूर।